चिमट्या खोला लावण्याचा तो दिवस काय का चिमट्या तुझं काय तुझं बाबा ए मार की त्याला काय मारून काय बघा काय मारू डोकं फिरून चिमट्या आई खाणाई मार कुत्र्याला काय तुझं कुत्र्याला जाणू हाल हाल वाण मोठ्यानं हाल थांब थांब हाल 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 कुत्र्याला धर पहिल्यांदा सोडलं मला कुत्रा धर की ए कुत्र्या साखळी घाल की यार बरोबर काय सोडते मार हाल मार त्याला काय एवढी सोडा मार सोड अरे इथं धर मालकर मुस्काडीत मुठीन बरं कुणी सोडलं याला काय त्या त्याने सोडले पण त्याने सोडले ते हा मोठा डोक्यात आला डोक्यात इकडे तिकडे मारता तिकडे ये. साखळी घाल की आधी कुत्र्याला हाय तोपर्यंत त्याला साखळी घाल हळूहळू थांब हळूहळू साखळी घाल ऐकणार नाही ती साखळी घाल त्याला साखळी घाल मागवड मागवडायचं त्याला लावड्या जायचं काय रे साखळी घाल हळू साखळी घाल थांब शेवट थांब हळूहळू साखळी घाल आणि मारा डोक्यात तू थांब तसंच तर हलवू नका जरा थांबा साखळी घाल इकडे काढली साखळी घाल थांब तुझ्याला ए बांधली तर बघा अक्कल आहे का रे परच्या कुत्र्या नादा लागला असेल बघ तुझ्या साखळी घाल घालू करूया घाल हळूहळू घाल नाही तर आवाज खाल हळूहळू घाल कुत्र्याला ओढून दे हळूहळू घाल हळूहळू एकदम घर नाही चावणार तुला तुम्ही घालून कसं काय ढकलून घे तिकडं हळूहळू बरं इकडं मार एकदम हळू साखळी मास्तर काय साखळी घाल आधी साखळी घाल शेवट साखळी घाल रे काय सोडणार ती शेवट साखळी घालायचं काम कर साखळी घाल शेवट हळू नाही काय करू सांगणार तू शेवट पाहिजे रे साखळी घाल